अतूट प्रेम 11. मिहिरने आदित्यकडे दुर्लक्ष केलं. त्याने वाईनचा ग्लास उचलला आणि एका घोटात तो रिकामा केला. आदित्यने मिहिरला थांबवलं नाही. उलट त्याने वाईनची बाटली उचलली आणि मिहिरचा ग्लास पुन्हा भरला. मिहिर काही बोलला नसला तरी आदित्यला माहीत होतं की आपल्या शब्दांनी मिहिर प्रभावित झाला आहे. म्हणून त्याने अर्थपूर्णपणे पुढे म्हटलं, नीट विचार कर. माझ्यासारखा होऊ नकोस. खूप उशीर होईपर्यंत पश्चात्तापाची वाट पाहू नकोस. आदित्य मिहिर तरीही काही बोलला नाही. त्याने आदित्यकडे पाहिलं आणि त्याचे खोल काळे डोळे गडद झाले. त्याने आपल्या बारीक बोटांनी ग्लास घट्ट धरला, तोंडाला लावला आणि पुन्हा रिकामा केला. मिहिरचा चेहरा पाहून आदित्य हसला. त्याला वाटलं आपण पुरेसं बोललो म्हणून त्याने विषय बदलला. जर तू दारू पिऊन टल्ली झालास तर तुला कुठे नेऊ? आदित्य, तुझ्यासा घरी? मिहिरने अजिबात संकोच न करता उत्तर दिलं. मिहिरने पुन्हा ग्लास उचलला आणि एका घोटात रिकामा केला. थोडा विचार केल्यानंतर त्याने स्वतःला सांगितलं की तो यापुढे मऊ पडणार नाही. या क्षणी सायली शांत झाली होती. तिला वाटलं की तिने पुरेशी विश्रांती घेतली आहे म्हणून तिने आपल्या डेस्कवर परतण्याचा निर्णय घेतला. मिहिरने तिला सगळं स्पष्ट केलं होतं. त्याने आपला निर्णय घेतला होता, त्यामुळे ती काही गोंधळ घालणार नव्हती. तिने स्वतःला वचन दिलं की यापुढे ती त्याला त्रास देणार नाही. तिने स्वतःला खूप कमी लेखलं होतं. आता स्वतःवर प्रेम करण्याची वेळ होती. तिला फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा होता. तिला सगळ्यांना सिद्ध करायचं होतं की ती दयाळू आहे, पण कोणीही तिला त्यांच्या तालावर नाचवू शकत नाही. ती आता हार मानणार नव्हती. शेवटी ती एकटी नव्हती. तिची आजी आणि तिच्या पोटातलं बाळ तिला पुढे जाण्यासाठी प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्यास पुरेसं होतं. ते आता तिची ताकद होते. त्यांच्यासाठी ती कशाचाही सामना करू शकत होती. ती त्यांचं समर्थन आणि संरक्षण करण्यासाठी मजबूत राहणार होती. आज सोमवार होता आणि कंपनीत प्रत्येकजण या दिवशी व्यस्त असणं सामान्य होतं. सायलीही याला अपवाद नव्हती. काम संपल्यानंतर तिने लगेच सुट्टी घेतली नाही. तिनं अर्धा तास थांबून आपल्या विभागातील दुसरा सहाय्यक कैलास पालकर याला मिहिरच्या जीवनशैली आणि सवयींबद्दल माहिती दिली. कैलास सायलीचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता, पण तो गोंधळला होता. सायली ज्या गोष्टी सांगत होती त्या ती रोज करायची. आता ती त्या का त्याच्याकडे सोपवत होती? तो सहाय्यक असला तरी फक्त इंटर्न होता. ती मिहिरच्या जीवनशैली आणि सवयी त्याच्यावर कशी सोपवू शकते? कैलासला आपलं कुतूहल आवरता आलं नाही. त्याने सायलीला विचारायचं ठरवलं, पण तो तोंड उघडण्याआधीच इंटरकॉम वाजला. तो मिहिरचा कॉल होता. त्याने सायलीला आपल्या केबिनमध्ये यायला सांगितलं होतं. रिसिव्हर ठेवल्यानंतर सायलीने ड्रॉवरमधून एक लिफाफा काढला. ती आपल्या जागेवरून उठली आणि मिहिरच्या केबिनमध्ये गेली. सायलीने दरवाजा ढकलून आत जाताच मार्केटिंग विभागाचा मॅनेजर अजूनही मिहिरला अहवाल देत होता. म्हणून ती शांतपणे बाजूला उभी राहिली आणि वाट पाहू लागली. अहवाल दिल्यानंतर मॅनेजरने मिहिरचा निरोप घेतला आणि केबिनमधून बाहेर गेला. तेव्हाच मिहिरने सायलीच्या दिशेने पाहिलं आणि म्हणाला, इकडे ये. सायली त्याच्या डेस्कजवळ पोहोचताच त्याने ड्रॉवरमधून एक कागदपत्र काढलं, डेस्कवर ठेवलं आणि आपल्या बारीक बोटांनी ते तिच्यासमोर ढकललं. हे वाच आणि पहा. काही असमाधानकारक आहे का? तुला काही आक्षेप असतील तर सांग. मिहिर सायलीने समोरच्या कागदपत्राकडे पाहिलं आणि शीर्षकावर ठळक अक्षरात घटस्फोट करार लिहिलेलं पाहिलं. तिला आता आश्चर्य वाटलं नाही, कारण तिला माहीत होतं की हे लवकरच होणार होतं. खरं तर तिला वाटलं ती यासाठी तयार आहे, पण तिला अपेक्षा नव्हती की तिला तरीही दुःख होईल. तिला चांगल्याने माहीत होतं की एकदा त्या दोघांनी या कागदपत्रांवर सही केली की त्यांचा एकमेकांशी काहीही संबंध राहणार नाही. कदाचित तो तिला आपल्या स्मृतीतून ही पुसून टाकेल. मी माझं काम संपवले, त्यामुळे तू वेळ घे. बस आणि नीट वाच. मिहिरच्या आवाजाने सायली भानावर आली. सायली काही न बोलता आज्ञाधारकपणे खुर्चीवर बसली. मग तिने डोकं खाली घालून कागदपत्र वाचायला सुरुवात केली. वाचताना ती डोळे मिचकावत होती, अश्रूंना रोखण्यासाठी.
मिहीरने सायलीला खूप सारी पोटगी देऊ केली होती. त्याने 2 हवेल्या आणि 50 कोटींचा चेक बिनदिक्कत तिला देऊ केला होता. तो खरंच तिच्यापासून घटस्फोट घ्यायला इतका उत्सुक होता का? त्याने आपली प्रामाणिकता दाखवली, जेणेकरून ती तात्काळ करारावर सही करेल. मिहीरने पाहिलं की सायली घटस्फोट करार लक्षपूर्वक वाचत आहे. तेव्हा त्याला अस्वस्थ वाटलं. त्याने अस्वस्थपणे शर्टची वरची 2 बटणं उघडली, ज्यामुळे त्याचे नाजूक कॉलरबोन दिसू लागले. आणि त्याला कळण्याआधीच तो स्पष्टीकरण देत होता. लावण्याची प्रकृती चांगली नाही. ती जास्त वाट पाहू शकत नाही, म्हणून मिहीर. समजलं. मिहीर बोलणं पूर्ण करायच्या आधीच सायलीने त्याला मध्येच थांबवलं. तिने डोकं वर करून त्याच्याकडे स्वच्छ आणि निरागस डोळ्यांनी पाहिलं. मग तिने हातातलं कागदपत्र पाहिलं आणि म्हणाली, "पण मी या करारावर सही करू शकत नाही." कोणत्या तरी अज्ञात कारणाने मिहीरला हे ऐकून दिलासा मिळाला. त्याला आता बरं वाटत होतं. जणू त्याच्या छातीतून एक काटा काढला गेला, ज्यामुळे त्याचा श्वास आता मोकळा झाला होता. त्याची बसण्याची पद्धत बरीच सैल झाली. त्याने हात डेस्कवर ठेवला आणि स्वच्छ सुंदर बोटांनी पृष्ठभागावर टकटक केली. त्याने विचारले, "तू सही का करू शकत नाहीस? काही गडबड आहे का?" पुन्हा डोकं वर करण्याआधी सायलीने आपला चेहरा व्यवस्थित केला. मग तिने जबरदस्तीने हसत उत्तर दिलं, "मी आपला घटस्फोट नको म्हणत नाहीये, पण मला या भरपाईची गरज नाही, म्हणून मी त्या स्वीकारू शकत नाही." असं म्हणत तिने आपण तयार केलेला आणि सही केलेला घटस्फोट करार त्याला दिला. तो साधा आणि सोपा होता, जास्त अटी आणि शर्तीशिवाय. घटस्फोटानंतर ती त्याचं घर सोडून जाईल, तिच्या मालकीचं काहीही न घेता. ती त्याच्याकडून कोणतीही मालमत्ता घेणार नाही. ते फक्त वेगळे होतील. सायली अहंकारी नव्हती. ती नाकारत नव्हती की तिला आणि तिच्या बाळाच्या भविष्यासाठी पैशांची गरज आहे. पण ती या लग्नाला इतकं महत्त्व देत होती की ती त्याला सौद्यात बदलू इच्छित नव्हती. ती कष्ट करून आपली गरज भागवेल, त्याच्याकडून घटस्फोटाच्या बदल्यात काहीही न स्वीकारता. शिवाय कंपनीत तिला चांगला पगार मिळत होता. खरं तर तिच्याकडे आता गहाण ठेवलेलं घर आणि आजीच्या उपचारांसाठी पुरेशी बचत होती. ती मिहीरवर अवलंबून न राहता जगू शकत होती. सायलीच्या शब्दांमुळे मिहीरच्या मनात दडपलेली अस्वस्थता पुन्हा उसळली आणि काही कारणाने तो गोंधळला. त्याला समजत नव्हतं त्याला असं का वाटत होतं. त्याच्या भुवया उंचावल्या आणि डोळे थंड झाले. त्याचा आवाज किंचित रागावलेला वाटला जेव्हा तो म्हणाला, "तुला खात्री आहे का?" सायली थोडी गोंधळली. मिहीर नाखुश आहे का? पण का? तो तिच्याशी घटस्फोट घ्यायला उत्सुक नव्हता का? पण शेवटी तिने हे प्रश्न झटकले. शेवटी याचा तिच्याशी काही संबंध नव्हता. तिला याची काळजी करायची गरज नव्हती. त्याच्या प्रश्नाचं उत्तर देण्याऐवजी ती सौम्यपणे म्हणाली, "मिस्टर देशपांडे, कोर्ट 40 मिनिटात बंद होईल. आपल्याकडे अजून वेळ आहे." मिहीरने उत्तर दिलं नाही. तो फक्त सायलीकडे एकटक पाहत राहिला. त्याच्या कपाळावरच्या आठ्या आणखी खोल झाल्या. तिला आत्ताच घटस्फोटाची प्रक्रिया सुरू करायची होती. ती खरंच त्याच्याशी घटस्फोट घ्यायला इतकी उत्सुक होती का? परवाच्या रात्री ती प्रेमळपणे त्याच्या मिठीत होती, पण आता ती इतकी दुरावली होती की ती एखाद्या अनोळखी व्यक्तीपेक्षा वेगळी नव्हती, जिचा त्याच्याशी काहीही संबंध नव्हता. ती इतक्या लवकर कशी बदलली? या विचारानं मिहीर चिडला. तो थंडपणे म्हणाला, "मी नाही जाऊ शकत. मला नंतर मिस्टर मानेंना भेटायला जायचे आहे." "मिस्टर देशपांडे, तुम्ही तारीख चुकीची आठवत आहात. मिस्टर मानेशी तुमची भेट उद्या संध्याकाळी आहे." असं म्हणत सायलीनं हातातला टॅबलेट चालू केला. मिहीरचं संपूर्ण आठवड्याचं वेळापत्रक उघडलं आणि त्याला दाखवलं. यामुळे त्याला तिच्या शब्दांवर शंका घेण्याचं कारण मिळणार नाही. मिहीरनं मनात दात ओठ खात विचार केला. त्याला इतक्या लवकर घटस्फोट घ्यायचा नव्हता, म्हणून तो खोटं बोलला. मूळतः हो, पण त्यांनी नुकताच फोन करून तारीख बदलली. "खरंच का? ठीक आहे." सायली गोंधळली, पण तिने पुढे काही विचारलं नाही. "जर काही नसेल तर तू आता जाऊ शकतेस." मिहीरला तिला हाकलायचं होतं, कारण त्याला तिची घटस्फोटासाठीची उत्सुकता पाहिजे नव्हती. त्याचे त्यालाच हे समजत नव्हते, पण ती त्याला आणखी अस्वस्थ करत होती. तो तिच्याशी घटस्फोट घ्यायला उत्सुक नव्हता का?
मग ती घटस्फोट करार सादर करण्याची घाई का करत होती? यानं तो नाखुश का होता? मिहीरच्या चेहऱ्यावरचा तिरस्कार सायलीनं पाहिला आणि तिचं पुन्हा एकदा हृदय तुटलं. खरंच तो अजूनही तिच्यावर परिणाम करू शकत होता. सुदैवानं घटस्फोटानंतर ते पुन्हा एकमेकांना भेटणार नव्हते. जर ती त्याच्या मार्गात पुन्हा आली नाही तर त्याला विसरणं खूप सोपं होईल. मिहीरनं तिला जायला सांगितलं म्हणून सायली तिच्या जागेवरून उठली. ती निघणार होती तेव्हा तिला हातातला लिफाफा आठवला. ती मागे वळली. तिने तो लिफाफा त्याला दिला. ती म्हणाली, "मिस्टर देशपांडे, हा माझा राजीनामा आहे." मिहीरनं मात्र तो स्वीकारला नाही. तो चिडून म्हणाला, "राजीनामा? सायली, तुला आठवतं का? तेव्हा तूच माझ्याकडे ही नोकरी मागितली होती ना? मी तुला माझ्या कंपनीत काम करण्याची संधी दिली आणि तू ती अशीच सोडून निघून चालली आहेस? तू अशी मनमानी करून कशी काय जाऊ शकतेस? तू या ऑफिसला खेळाचं मैदान समजतेस का?" बोलताना त्याच्या सुंदर डोळ्यांत राग भरला होता. जेव्हा त्याला जाणवलं की ती स्पष्टीकरण देणार आहे, तेव्हा त्यानं हात हलवला आणि दात ओठ खात आदेश दिला, "बाहेर जा." सायलीला समजलं की तो तिला आता पाहू इच्छित नाही. म्हणून ती काही न बोलता आज्ञाधारकपणे मागे वळली आणि दाराकडे चालली. अचानक मागे कसलासा आवाज झाला. दार बंद झालं. त्यामुळे तो आवाज संपूर्ण ऑफिसमध्ये घुमला. जणू काहीतरी त्याच्या केबिनमध्ये फुटलं असावं. तिला उत्सुकता वाटली, पण ती मागे वळण्याचं धाडस करू शकली नाही. मिहीरला काय झालं होतं? त्याला घटस्फोटानंतर ही तिने त्याच्यासाठी काम करावं असं वाटत होतं का? कोणत्या माणसाला आपल्या माजी पत्नीने आपली सहाय्यक असावी असं वाटेल? सायलीला वाटलं मिहीर विचित्र वागत आहे. दुसऱ्या दिवशी एक अनपेक्षित गोष्ट उद्भवली. त्यामुळे मिहीर व्यस्त झाला. परदेशातील शाखेत असलेला एक प्रकल्प अचानक पुढे आला आणि त्याला त्याचा सामना करावा लागला. त्याला शाखा कार्यालयाची स्वतः तपासणी करावी लागली. म्हणून तो परदेशात त्या कामासाठी गेला. तो 4 दिवसांसाठी बाहेर होता आणि शुक्रवारी परतणार होता. सायलीसाठी ही वाट पाहणं यातनादायक होतं. तिला वाटलं हे 4 दिवस 4 वर्षांसारखे होते. जेव्हा शुक्रवार आला तेव्हा तिला दुपारी मिहीरच्या ऑफिसमध्ये जाण्याची संधी मिळाली. ती ऑफिसला जाताच काही बोलणार होती तेव्हा दारावर टकटक झाली. मग आदर्श आत आला आणि म्हणाला की त्याच्याकडे काही महत्त्वाचा अहवाल आहे. सायलीला वाटलं काही तातडीचं आहे म्हणून ती मागे वळली आणि बाहेर जाणार होती, पण मिहीरच्या आवाजानं ती थांबली. तो अजूनही तिचा बॉस होता म्हणून ती त्याला नकार देऊ शकली नाही. ती थांबली आणि शांतपणे बाजूला वाट पाहू लागली. आदर्श अहवाल देत असताना सायलीनं गुपचूप मिहीरकडे पाहिलं. तिनं त्याला 4 दिवस पाहिलं नव्हतं, पण त्याच्यात काही बदल दिसला नाही. तो नेहमीप्रमाणे उत्साही आणि आकर्षक दिसत होता. तिच्या विस्कटलेल्या अवस्थेच्या तुलनेत तो अगदी वेगळा होता. मिहीरनं नेहमीचा पांढरा शर्ट, काळी टाय आणि काळी पॅन्ट घातली होती. सायलीला त्याला असं पाहण्याची सवय होती, पण तरीही त्याचं व्यक्तिमत्व आणि दिसण्यानं ती थक्क होत होती. त्याच्या साध्या पोशाखानं त्याला संयमी पण आकर्षक बनवलं होतं. ती त्याचं रूप पाहण्यात इतकी गढून गेली होती की जेव्हा त्यानं अचानक डोकं वर केलं तेव्हा ती गोंधळली. मिहीरची नजर जणू तिला जाळत होती असं सायलीला वाटलं. ती त्याच्या तीव्र नजरेला सहन करू शकली नाही, म्हणून तिनं पटकन नजर खाली घेतली. अचानक केबिन इतकं शांत झालं की फक्त आदर्शचा आवाज ऐकू येत होता. खरं तर आदर्श अजूनही गोंधळला होता. त्याला समजत नव्हतं की मिहीरने अचानक फोन करून अपयशी प्रकल्पाचा अहवाल का मागवला असेल. खरं सांगायचं तर तो तयारीशिवाय आला होता. पण तो काय करणार होता? मिहीरचा आदेश होता आणि तो नकार देऊ शकत नव्हता. त्याला अहवाल देताना नाटक करावं लागलं. परिणामी आदर्शने खूप काही बनावट बोललं, पण मिहीरला ते लक्षात आलं नाही. तो फक्त लक्षपूर्वक ऐकत राहिला, काही न बोलता. आदर्शला विचित्र वाटलं. हा तो मिहीर नव्हता ज्याला तो ओळखत होता. अखेर तो अहवाल संपला. आदर्शने हात पुढे केला आणि कपाळावरचा घामाचा थर पुसला. मग त्याने मिहीरला अभिवादन केलं, मागे वळला आणि केबिनमधून बाहेर पडला. मिहीरने अहवाल टेबलावर फेकला. त्याने भुवया उंचावल्या, वर पाहिलं
आणि थंडपणे विचारलं, काय झालं? सायलीने भिंतीवरील घड्याळाकडे चोरटा कटाक्ष टाकला. तिला वाटलं अजून खूप उशीर झाला नाही. तिने आदराने विचारलं, मिस्टर देशपांडे, तुमचं काम संपलं का? आता कोर्टात जायला वेळ आहे का तुम्हाला? मिहीरच्या कपाळावरच्या आख्या आणखी खोल झाल्या. त्याला वाटलं त्याने तिला बोलूच द्यायला नको होतं. मी नुकताच परदेश प्रवासावरून परतलोय, त्यामुळे मी व्यस्त आहे, असं म्हणत तो उठला, आपला कोट उचलला आणि निघण्याची तयारी करू लागलं. मिहीर सायलीच्या बाजूने गेला तेव्हा तो अचानक वाकला. त्याचा थंड आणि देखणा चेहरा तिच्या इतक्या जवळ होता की तिला दबाव जाणवला. त्याने तिच्या डोळ्यात थेट पाहिलं आणि थंड आवाजात विचारलं, तुला खरंच माझ्यापासून घटस्फोट घ्यायची इतकी घाई आहे का?